नमस्कार. मी सुशांत नाईक. आपलं कोकण 7 नंबर 1 महा चॅनल कोकणाचं याचा 11वा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना कोकण 7ला भरभरून शुभेच्छा आमच्याकडनं, शिवसेनेकडून आणि नाईक कुटुंबियांकडून आणि माझ्या वतीने देत आहे. कोकणाचं नंबर 1 चॅनल कोकण 7 म्हणजे 11 वर्षापूर्वी हे चॅनल सुरू झालं आणि सोशल मीडियाची आणि डिजिटल मीडियामध्ये क्रांती घडवण्याचं काम या कोकणामध्ये जर कोणी केलं असेल तर कोकण 7 पिढीने केलेलं आहे. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा देतो. येत्या काळात त्यांचा कन्सेप्ट जो आहे 2047मध्ये 100 वर्षांनी कोकण कसा असेल, तो खरोखरच समृद्ध कोकण आणि कोकणाचं कॅलिफोर्निया करण्याचं काम या सोशल मीडियाच्या आणि या माध्यमातून होईल आणि खूप चांगल्या प्रकारचं कोकण दाखवण्याचा प्रयत्न कोकण 7कडनं झालेला आहे आणि त्या चॅनलला मी भरभरून 11 वर्षाच्या शुभेच्छा देतो.